नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस आणि त्यानिमित्त आज आपण बघणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद कसा बनवायचा। तर याला सुंठवडा, सुटाळा किंवा पंजिरी सुद्धा म्हणतात आणि रात्री 12ला जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो त्यावेळेस हा सुटाळा प्रसाद म्हणून वाटला जातो। तर वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने हा सुंठवडा बनवला जातो, परंतु आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवला जातो ती पद्धत मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर यामधले जे पदार्थ आहेत तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता। तर त्यासाठी इथे मी सुकं खोबरं 1 वाटी किसून घेतलेलं आहे, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, आपले नॉर्मल जे पांढरे तीळ असतात ते। त्यानंतर 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि 10-12 काजू, 10-12 बदाम घेतले। त्याचबरोबर इथे मी 3 चमचे साखर घेतलेली आहे, एक मोठा तुकडा सुंठेचा घेतलाय, म्हणजे साधारण 20 ग्राम सुंठ घेतलेली आहे। त्याचबरोबर खडीसाखर घेतली 1 मोठा चमचा आणि 2 ते 3 वेलदोडे घ्यायचे आहेत। तर आता आपल्याला हे सर्व पदार्थ हलकेसे भाजून घ्यायचे आहेत। त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये आता सुरुवातीला आपण खोबरा किस भाजूया। तर हलकासा थोडा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला खोबरा किस भाजायचा आहे, अगदी रंग सुद्धा बदलायला नको। आता खोबरा किस छान कुरकुरीत झालेला आहे, तर आता काढून घेऊया आपण। आता तीळ सुद्धा आपल्याला याच प्रकारे छान तळतळेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। तर तीळ यामध्ये तुम्ही आणखी सुद्धा घेऊ शकता। तीळ छान भाजून झालेले आहेत, तर आता काढून घेऊया। आता खसखस सुद्धा आपल्याला याच प्रकारे हलकीशी छान तळतळेपर्यंत भाजून घ्यायची आहे। तर भाजल्यामुळे हे पदार्थ प्रसादामध्ये खूप खमंग लागतात आणि सध्या पावसाळा सुरू आहे त्यामुळे प्रत्येक पदार्थामध्ये आर्द्रता असते, तर ती निघून जाते भाजल्यामुळे। आता खसखस तडतडायला लागलेली आहे, जास्त वेळ जर आपण भाजली तर ती काळी पडते, काढून घेऊया। आता यामध्ये आपण काजू आणि बदाम सोबतच भाजून घ्यायचे आहेत हलकेसे। तर इथे काजू बदाम आपण ऐच्छिक आहे, वापरू शकता किंवा नाही वापरले तरी चालतील, परंतु प्रसादाची चव खूप छान होते। तर पारंपरिक पद्धतीने जो सुटाळा बनवत होते तर त्यामध्ये तीळ, खोबरा किस, सुंठ आणि साखर यांचाच वापर व्हायचा, परंतु आपण या पद्धतीने जर सुटाळा केला तो सुद्धा खूप छान होतो। आता सुंठ या प्रकारे मी थोडी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये आणि हिला सुद्धा आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे। आता सुंठ सुद्धा भाजून झालेली आहे, काढून घेऊया। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला काजू आणि बदाम यांची जाडसर पल्स मोडला फिरून पावडर बनवून घेऊया। या प्रकारे आता पावडर तयार आहे। यामध्ये उरलेले जिन्नस म्हणजे खोबरा किस, भाजलेले तीळ, खसखस, त्यानंतर सुंठ पावडर ही सुद्धा घालायची आहे आणि खडीसाखर, साधी साखर, त्याचबरोबर वेलदोडे सुद्धा इथे मी या भांड्यामध्ये घातलेले आहे। आता साखर तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडी कमी करू शकता। आता हे आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे। तर बघा या प्रकारे आपल्याला थोडंसं जाडसर असंच हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा मोकळा मोकळा हा प्रसाद आपला तयार होतो आणि हातावर द्यायला सुद्धा सोयीस्कर होतो। तर आता यावर तुळशीपत्र ठेवलेत आणि थोडा मनुका सुद्धा मी वरून घातल्यात। आता हा श्रीकृष्णासमोर प्रसाद ठेवायला तयार आहे। तर या पद्धतीने सुटाळा तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला नक्की बनवा। तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा जरूर सबस्क्राईब करा। तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा। थँक्यू।